स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन अशा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये। मित्रांनो आणि मैत्रिणींनो, प्रत्येक कुटुंबाला वाटतं की लग्न झाल्यानंतर त्यांच्या घरात लवकरात लवकर छोटा पाहुणा यावा, मात्र अनेकदा ही स्वप्न पूर्ण होत नाहीत। महिलांना गर्भधारणेमध्ये अनेक त्रास सोसावे लागतात। बरेचदा काही शारीरिक कारणांमुळं महिलांना गर्भधारणा करणं शक्य होत नाही, त्यामुळं त्या निराशेच्या गर्दीतही जाताना दिसतात। मात्र काही छोटे उपाय, काही प्रेग्नन्सी टिप्स केल्या, आहाराच्या पद्धतीमध्ये काही चांगले बदल केले तर गर्भधारणाही नक्कीच होऊ शकते। तर मैत्रिणींनो, आज आपण असे 10 उपाय पाहणार आहोत जे वापरून तुम्ही नक्कीच प्रेग्नंट होऊ शकता। तर मग चला सुरू करूयात। त्यातला सगळ्यात पहिला उपाय आहे योग्य वयात गर्भधारणा। मैत्रिणींनो, डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार 18 ते 28 हे गर्भधारणेचं योग्य वय असतं। या वयात महिलांना लग्नानंतर गर्भधारणा होण्याची सर्वाधिक शक्यता असते। या वयात फर्टिलायझेशन लवकर होतं आणि गर्भ लवकर राहतो। 25 वर्षांच्या महिलेच्या तुलनेत 35 वर्षाच्या महिला प्रेग्नंट राहण्याचे चान्सेस जवळजवळ 50% कमी होतात। त्यामुळं तुमचं वय लक्षात घेऊन गर्भधारणेसाठी प्रयत्न करा। वय जर जास्त असेल तर डॉक्टरांचा सल्ला नक्कीच घ्या, त्याचा तुम्हाला फायदाच होईल। दुसरी टीप आहे, पहिल्याच वेळी गर्भपात कधीही करू नका। मैत्रिणींनो, बऱ्याच नवविवाहित महिलांना पहिल्याच प्रयत्नात चुकीनं गर्भ राहतो, मात्र काही ना काही कारणानं हे दाम्पत्य गर्भाचा पर्याय निवडतात आणि त्याचा गर्भपात करतात। काहींना लग्नाच्या पहिल्याच वर्षात मूल नको असतं, मात्र ही तुमच्यासाठी मोठी चूक ठरू शकते, कारण पहिली प्रेग्नन्सी फर्टिलायझेशनचा दर वाढवत असते। याचवेळी जर गर्भपात केला तर महिलांच्या शरीरामध्ये कॉम्प्लिकेशन्स निर्माण होऊ शकतात। पुढे जाऊन तुम्हाला जेव्हा मूल हवं असेल तेव्हा गर्भधारणा होण्यात अनेक अडचणी येतात, त्यामुळं असं कधीच करू नका। तिसरी टीप आहे, मासिक पाळीचं चक्र नियमित असावं। लवकरात लवकर गर्भवती राहण्यासाठी मासिक पाळीचं चक्र नियमित असणं अत्यंत गरजेचं असतं। अनेक महिला महिन्याच्या वेगवेगळ्या तारखांना मासिक पाळी येतात, काही महिलांना लवकर तर काही महिलांना उशिरा मासिक पाळी येते। ही गोष्ट गर्भधारणेसाठी अडचण नक्कीच ठरू शकते, त्यामुळं असा त्रास जर तुम्हाला असेल तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या। चौथी टीप आहे, ऑक्युलेशन पिरियडवर लक्ष ठेवा। मित्रांनो, मासिक पाळी यायच्या 2 आठवडे आधीचा काळ ऑक्युलेशन पिरियड असतो। या काळात केलेला सेक्स हा गर्भधारणेसाठी उत्तम मानला जातो। डॉक्टरही याच काळात गर्भधारणेसाठी प्रयत्न करण्याचा सल्ला देतात। या काळात महिलांच्या शरीरात प्रजननासाठी अंडकोश तयार होत असतो। त्याच काळातील लैंगिक संबंधातून गर्भधारणा होण्याची 60 ते 70% शक्यता अधिक असते। यामुळं मासिक पाळीची तारीख लक्षात ठेवून गर्भधारणेसाठी नेहमी प्रयत्न करत राहा। ऑल द बेस्ट। पुढची टीप आहे, गर्भधारणेसाठी वजन ताब्यात ठेवा। मैत्रिणींनो, जास्तीचं वजन हा गर्भधारणेतील एक मोठा अडसर ठरू शकतो हे लक्षात ठेवा। यामुळे महिलांमध्ये फॉलोपियन ट्यूब आणि ओव्हरी बंद होते, ज्याचा गर्भधारणेमध्ये मोठा सहभाग आहे। त्यामुळे तुमचं वजन कमी करणं, ते नियंत्रित ठेवणं हे गर्भधारणेसाठी एक उत्तम उपाय आहे आणि त्यामुळे तुम्हाला व्यायाम करणं गरजेचं आहे। 6वी टीप आहे, आरोग्यदायी आहाराचं सेवन। लवकरच गर्भवती होण्यासाठी आरोग्यदायी आहाराचं सेवन अत्यंत गरजेचं आहे, त्यामुळं गर्भधारणेआधी उत्तम आहार घ्या। बऱ्याचदा महिलांमध्ये आयर्न आणि कॅल्शियमची कमी असते, त्यामुळं फर्टिलायझेशन लवकर होत नाही। महिला आनंदी राहिल्या आणि उत्तम आहार घेतला तर गर्भवती राहण्याची शक्यता ही 30% वाढते हे लक्षात ठेवा, त्यामुळं नेहमी आरोग्यदायी आहाराचं सेवन करा। पुढची टीप आहे, हनीमून नंतर कन्सेप्शनचा उत्तम पर्याय। ही संकल्पना आपल्याकडे अद्याप रुजलेली नाही। ज्याप्रमाणे नवदाम्पत्य लग्नानंतर हनीमूनला जातात, त्याचप्रमाणे खास गर्भधारणेसाठी कन्सेप्शनला जाणं हा उत्तम पर्याय आहे। बऱ्याचदा डॉक्टरांनी सांगितलेल्या तारखांना लैंगिक संबंध ठेवताना दाम्पत्यावरती मानसिक दडपण येतं। याशिवाय घरातील वातावरण आणि कामाचाही ताण असल्यानं चांगला सेक्स करता येत नाही। हेच पाहता हनीमूनप्रमाणे पुन्हा एकदा फिरायला जाणं, सगळा तणाव विसरून रिलॅक्स करणं आणि गर्भधारणेसाठी प्रयत्न करणं आणि जोमानं कामाला लागणं हा यातला एक उत्तम पर्याय डॉक्टर सांगतात। परदेशामध्ये हा पर्याय जास्तीत जास्त वापरला जातो, त्यामुळं हा सगळ्यात चांगला पर्याय आहे। जेव्हा तुम्हाला प्रेग्नंट राहायचं असेल तेव्हा तुम्ही आपल्या नवऱ्यासोबत लांब कुठेतरी फिरायला जा, तुम्हाला प्रेग्नंट राहण्याचे चान्सेस नक्कीच वाढलेले दिसतील। आता यातली 8वी टीप आहे, दारू, सिगरेट आणि इतर नशेपासून 100% दूर राहा। सध्याच्या काळात पुरुषांसह महिलाही सिगरेट आणि अल्कोहोलचं सेवन करतात, मात्र हीच गोष्ट गर्भधारणेमध्ये अडचण निर्माण करते।
महिलांनी गर्भधारणेच्या एक वर्ष आधीपासून या सगळ्यांचा त्याग करणं उत्तम असं प्रत्येक डॉक्टर सांगतो, कारण अल्कोहोल आणि निकोटीनमुळे प्रजनन क्षमतेवरती परिणाम होत असतो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, जर तुम्हाला दारू आणि सिगरेटची सवय असेल तर ती आजच सोडा आणि प्रेग्नंट राहा. नववी टीप आहे, गर्भनिरोधक औषधांचा प्रयोग टाळा. गर्भधारणेचा विचार जर करत असाल तर त्या वर्षात गर्भनिरोधक गोळ्या आणि इतर औषधांचा प्रयोग तातडीनं बंद करा. यामुळे काय होतं तर अनेक घातक घटक त्यामध्ये असतात जे तुमच्या शरीरावरती परिणाम करतात, त्यामुळे फर्टिलायझेशनच्या प्रक्रियेवरती गंभीर परिणाम होतो. जेव्हा तुम्ही गर्भधारणेचा विचार करत असाल त्याच्या एक वर्ष आधीपासून ही औषधं बंद करा आणि आठवड्यातून 2 ते 3 वेळा लैंगिक संबंध ठेवा, म्हणजेच त्याची प्रजनन क्षमता वाढत जाते. आता 10वी आणि सगळ्यात महत्त्वाची टीप, लुब्रिकंटचा वापर बंद करा. मैत्रिणींनो, जर तुम्हाला आई व्हायचं असेल तर लुब्रिकंट्सचा वापर तातडीनं बंद करा. लुब्रिकंट्स हे पुरुषांचं स्पर्म ओव्हरीजपर्यंत पोहोचू देत नाही, त्यामुळं गर्भधारणा होण्याची शक्यता जवळजवळ संपते. लैंगिक संबंधादरम्यान महिलांचा शरीरात ओलावा तयार होत असतो जो शुक्राणूंना उवरीपर्यंत पोहोचण्यास मदत करतो आणि त्यामुळं गर्भधारणा होण्याची शक्यता दाट असते. त्यामुळे जेव्हाही तुम्हाला गर्भधारणा व्हायची असेल किंवा ठेवायचा असेल गर्भ, तेव्हा मग लुब्रिकंट्सचा वापर करा बंद, म्हणजेच काय होईल, तुम्ही लवकरात लवकर प्रेग्नंट राहू शकता. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला या टिप्स कशा वाटल्या हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर असा कोणाला जर तुम्हाला वाटत असेल की ह्या टिप्सचा वापर होऊ शकतो किंवा फायदा होऊ शकतो अशा मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायला तुम्ही मात्र विसरू नका. धन्यवाद.